हॅलो स्टुडंट्स, विद्यार्जन सायन्स अकॅडमी तर्फे तुमचं हार्दिक स्वागत आहे. आजचा नवीन टॉपिक जो आहे, नवीन कंटेंट जो आहे, इट्स व्हॉट दी आयनिक इक्विलिब्रियम. याच्या थेअरीमध्ये खूप लोकांना बराचसा प्रॉब्लेम असतो. मग तो जो काही आयनिक इक्विलिब्रियमचा कंटेंट आहे तो आज आपण पाहणार आहोत. सो आयनिक इक्विलिब्रियम डिपेंड ऑन, कशावर डिपेंड आहे आयनिक इक्विलिब्रियम? सो तो डिपेंड आहे इक्विलिब्रियम स्टेट ज्याला माहिती आहे त्याच्यावर. सो इक्विलिब्रियम मीन्स व्हॉट? सपोज दॅट माझ्याकडे एखादी रिॲक्शन आहे अँड ही रिव्हर्सिबल आहे, इन विच रिॲक्टंट कन्वर्ट इनटू प्रॉडक्ट. तर जर हा फॉरवर्ड रेट आहे आणि हा बॅकवर्ड रेट आहे, दोन्ही रेट जेव्हा इक्वल होतील त्या स्टेजला आपण काय म्हणतो? इक्विलिब्रियम. So the rate of forward reaction is exactly equal to the rate of backward reaction, known as what the equilibrium. So सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही लक्षात राहिली पाहिजे की फॉरवर्डचा रेट आणि बॅकवर्डचा रेट हा इक्वल जेव्हा होईल तेव्हा त्या स्टेजला इक्विलिब्रियम म्हणायचं. मग आता यासाठी फर्स्ट वन मला रिॲक्शनचा स्टडी माहिती असला पाहिजे. सुरुवातीला जेव्हा आपण रिॲक्शन सुरू करतोय तेव्हा सपोज दॅट रिॲक्टंट आपण 100% घेतलेत, तेव्हा प्रॉडक्ट 0% असेल. ओके. देन जसा जसा टाइम पुढे जाईल तसं तसं या रिॲक्टंट मधले काही मॉलिक्युल्स प्रोडक्ट मध्ये कन्वर्ट होतील आणि प्रोडक्टची क्वांटिटी वाढायला लागेल. जशी जशी प्रोडक्टची क्वांटिटी वाढायला लागेल तसं तसं उलटी रिॲक्शन पण चालू होईल. म्हणजे सुरुवातीला फक्त फॉरवर्ड रिॲक्शनच होती, नंतर फॉरवर्ड रिॲक्शन कमी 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 होत चालली आणि बॅकवर्ड रिॲक्शन वाढत चालली. एका लेवलला गेल्यानंतर या दोन्ही रिॲक्शनचा रेट सेम येईल आणि त्या सेम आल्यानंतर जी काही स्टेज इथे असेल त्याला आपण काय म्हणतो? इक्विलिब्रियम. मग नॉर्मली हे कोणामध्ये येतं? आताच मी सांगितलं की हा रिव्हर्सिबल रिॲक्शन मध्ये येतो. सो रिव्हर्सिबल रिॲक्शन या जास्त महत्वाच्या आहेत. ज्यासाठी मी इक्विलिब्रियमचा स्टडी करणार आहे त्यांना रिव्हर्सिबलच रिॲक्शन लागतात. रिव्हर्सिबलच्या व्यतिरिक्त कोणत्याही रिॲक्शन लागणार नाहीयेत. मग आता इक्विलिब्रियम नॉर्मली रिव्हर्सिबल रिॲक्शन मध्ये येणार हे कन्फर्म. ठीक आहे. मग रिव्हर्सिबल रिॲक्शन कोण कोण दाखवतं? तर फर्स्ट वन, त्यासाठी आपल्याला काही सबस्टन्सचा म्हणजे आपल्याकडे जे काही मटेरियल्स आहेत त्यांना आपण ऍक्च्युअली क्लासिफाय केले ॲज अ इलेक्ट्रोलाइट अँड नॉन इलेक्ट्रोलाइट. ओके. तर आधी यांना जाणून घेऊ आणि मग पुढे जाऊ. सो इलेक्ट्रोलाइट मीन्स व्हॉट? हे असे सबस्टन्सेस आहेत ज्यांना पाण्यामध्ये टाकल्यानंतर दे कंडक्ट इलेक्ट्रिसिटी. आणि हे असे सबस्टन्सेस ज्यांना पाण्यामध्ये टाकल्यानंतर ते डू नॉट कंडक्ट इलेक्ट्रिसिटी. सो जी लोक इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करतील, known as electrolyte. The substance which do not conduct electricity in aqueous state called as non-electrolyte. मग आता सध्या आपण या इलेक्ट्रोलाइट वर फोकस करणार आहोत. ठीक आहे. मग त्या इलेक्ट्रोलाइट मध्ये पुन्हा क्लासिफिकेशन आहे. इलेक्ट्रोलाइट अगेन क्लासिफाइड इन 2 categories. First one, strong electrolyte and weak electrolyte. मग आता हे कशाच्या बेसिसवर आपण क्लासिफाय केलंय? तर इथे इलेक्ट्रोलाइट वी क्लासिफाय इनटू 2 categories ऑन द बेसिस ऑफ आयनायझेशन किंवा यालाच आपण डिसोसिएशन म्हणणार आहोत. सो या डिसोसिएशनला आपण मेजर करताना इन टर्म्स ऑफ डिग्री मेजर करणार आहोत. सो डिग्री ऑफ डिसोसिएशन, डिग्री म्हणजे त्याचा एक क्वांटिटी असेल की एवढ्या अमाउंट मधला एवढा डिसोसिएट होतोय
आणि त्या डिग्रीला आपण कन्वर्ट करतो पर्सेंट डिसोसिएशन मध्ये, जे आपल्याला सोपं होतं. म्हणजे 100% मधला एवढा पर्सेंट डिसोसिएट झाला. ठीक आहे. सो वी ऍक्च्युअली कॅल्क्युलेट डिग्री ऑफ डिसोसिएशन टू क्लासिफाय इलेक्ट्रोलाइट. मग आता यांच्यामध्ये 2 लेवलवर आपण क्लासिफाय केले. ही लोक जी आहेत स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट, यांना आपण ज्यांचं डिसोसिएशन ऑलमोस्ट कम्प्लिटली होईल, म्हणजे जेवढे मॉलिक्युल मी टाकलेत तेवढे पूर्ण डिसोसिएट झाले, देन दॅट सबस्टन्स इज कॉल्ड ॲज व्हॉट इज स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट. आणि जेवढे मी मॉलिक्युल टाकलेत त्याच्यामधले काहीच मॉलिक्युल मीन्स व्हॉट पार्शियली दे डिसोसिएट, नॉट दी कम्प्लिटली, नोन ॲज व्हॉट वीक इलेक्ट्रोलाइट. म्हणजे या दोघांमध्ये फरक आहे डिसोसिएशनवर. स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट डिसोसिएट कम्प्लिटली अँड वीक इलेक्ट्रोलाइट डिसोसिएट पार्शियली. हे डोक्यामध्ये स्टेटमेंट ठेवायचंच. स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट डिसोसिएट कम्प्लिटली, वीक इलेक्ट्रोलाइट डिसोसिएट पार्शियली. मग आता या दोघांसाठी डिग्री ऑफ डिसोसिएशन जर काढायचं झालं तर वीक साठीच फक्त आपण काढतो, कारण स्ट्रॉंग ऑलमोस्ट डिसोसिएट कम्प्लिटली मीन्स व्हॉट डिग्री ऑफ डिसोसिएशन फॉर स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट इट्स व्हॉट 100%. म्हणजे त्याची डिग्री ऑफ डिसोसिएशन काढून आपल्याला काही वेगळं मिळणार नाहीये. ज्याची काढायची किंवा ज्याच्यावर आपल्याला काम करायचंय मॅक्सिमम ते आहे वीक इलेक्ट्रोलाइट. सो वी फाइंड आउट द डिग्री ऑफ डिसोसिएशन ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट. क्लिअर. मग आता हे डिग्री ऑफ डिसोसिएशन कसं काढायचं, काय करायचं, तर त्याच्यासाठी आपण जाऊयात पुढे. फर्स्ट वन, डिग्री ऑफ डिसोसिएशन we indicate by what the alpha. So alpha कसा फाइंड आउट करायचा? Alpha we find out by basis or on the basis of moles of substance dissociated divide by total moles. ओके. आणि जर का मला पर्सेंट अल्फा काढायचा असेल, देन पर्सेंट अल्फा काढण्यासाठी मी अल्फाला मल्टिप्लाय करतो 100 ने. सो इट्स व्हॉट दी पर्सेंट अल्फा. ओके. सो हा झाला दोघांमधला फरक, पर्सेंट अल्फा आणि अल्फा मधला. अल्फा स्टँड फॉर डिग्री ऑफ डिसोसिएशन. नाउ अनदर वन व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट फॅक्टर. इन केस ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट, सपोज दॅट नंबर ऑफ आयन्स काढायचे असतील, किंवा याला आपण नंबर कॉन्सन्ट्रेशनच्या फॉर्म मध्ये जरी घेतलं तर कॉन्सन्ट्रेशन ऑफ आयन्स इज इक्वल टू पर्सेंट अल्फा इंटू सी. या फॉर्मॅट मध्ये पण काढतो आपण. म्हणजे त्याचा किती पर्सेंट डिसोसिएशन झालाय इंटू काय करायचं, सी करायचं. त्याला जो काही कॉन्सन्ट्रेशन दिलेला आहे त्याने मल्टिप्लाय करायचं, तर त्याच्यामध्ये नंबर ऑफ आयन्स माहिती पडेल. म्हणजे आता इथे फर्स्ट वन, डिग्री ऑफ डिसोसिएशन कोणासाठी काढायचा? ओनली फॉर वीक इलेक्ट्रोलाइट. स्ट्रॉंग साठी काढायचा नसतो. स्ट्रॉंग मध्ये ऑलरेडी तो 100% आहे, हे लक्षात ठेवायचं असतं. सो इथे डिग्री ऑफ डिसोसिएशन अल्फा वी फाइंड आउट फॉर वीक इलेक्ट्रोलाइट. द नेक्स्ट वन, आता डिग्री ऑफ डिसोसिएशनचं आणि अजून काही लोकांचं रिलेशन डेव्हलप करायचं आहे. बट बिफोर दॅट मला काही सबस्टन्सेस आहेत त्यांचा स्टडी करावा लागेल. ते सबस्टन्सेस जे आहेत ते म्हणजे कोण? ऍसिड आणि बेसिस. म्हणजे ऍसिड अँड बेसिस हे माहित असतील तर चांगली गोष्ट आहे. नसेल माहित तर आपल्याला 3 लोकांची नावं माहित असली पाहिजेत ज्यांनी ऍसिडला आणि बेसला एक्सप्लेन केलेले. मग आता त्यांच्यामध्ये ऍसिड आणि बेसला एक्सप्लेन करणारे पहिले आहेत अरेनियस, दुसरा आहे लॉरी अँड ब्रॉन्स्टेड. मी मुद्दाम फक्त सिम्बॉलिकली रिप्रेझेंट करतोय म्हणजे आपला टाइम वाचेल. आणि थर्ड वन आहे लुईस थिअरी फॉर ऍसिड अँड बेसिस. मग या तिघांच्या डेफिनेशन्स, तिघांनी काय काय सांगितलं हे जास्त महत्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला काय होईल त्यांच्या थिअरीज ज्या आहेत त्या परफेक्टली लक्षात राहतील. सो कोणी कोणी कशावर कशावर काम केलंय ते जरा चेक करू. याने हायड्रोजन आणि हायड्रोजन आयन ऍसिडच्या केसमध्ये, आणि जर का बेस असेल
तर OH ग्रुप ज्याला हायड्रॉक्सिल ग्रुप म्हणतो आणि OH मायनस आयन ज्याला हायड्रॉक्सिल आयन म्हणतात, या दोघांचा स्टेटमेंटमध्ये उल्लेख केलाय अरेनियसने. सो अकॉर्डिंग टू अरेनियस, सबस्टन्स विच कंटेन हायड्रोजन and on dissociation in aqueous substance it donate H plus ion or it provide H plus ion known as what the acid. म्हणजे एक्झाम्पल साठी समजा हा HCl आहे, तर याच्यामध्ये हायड्रोजन दिसतोय मला आणि याला जर का मी पाण्यामध्ये टाकलं then it gives H plus ion along with what the Cl minus ion. मग H plus ion दिला म्हणजे हा कोण आहे, ऍसिड आहे. सिमिलरली बेसच्या कॉन्सेप्ट मध्ये इथे NaOH आहे. सो सबस्टन्स मध्ये OH दिसतोय आणि याला जर का मी पाण्यामध्ये टाकलं म्हणजे ॲक्वियस स्टेट मध्ये, तर याने OH मायनस आयन दिलं पाहिजे. मीन्स व्हॉट दी हायड्रॉक्सिल आयन. देन दॅट सबस्टन्स इज कॉल्ड ॲज व्हॉट, base. So according to Arrhenius, acid is a substance which contain hydrogen and on dissolving in water gives H plus ion. And base is a substance which contain hydroxyl ion. मी hydroxyl बोललो, I think थोडासा mistake. Acid is a substance which contain hydrogen and on dissociation or dissolution in water gives H plus ion. And base is a substance which contain hydroxyl ion and on dissolving in water gives OH मायनस आयन. म्हणजे हे झालं दोघांमधलं स्टेटमेंट. लॉरियन ब्रॉन्स्टेड नुसार त्यांनी एक्सप्लेन केलं ऑन द बेसिस ऑफ प्रोटॉन. प्रोटॉन म्हणजे कोण, H प्लस. म्हणजे प्रोटॉन लॉस करतील म्हणजे देतील, डोनेट करतील, दे आर व्हॉट दी ऍसिड्स. अँड दे प्रोटॉन जे ऍक्सेप्ट करतील ते कोण आहेत, बेस. सो यांनी एक नवीन थिअरी पण मांडली, याला म्हणतो आपण कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर. मतलब for example, suppose that H2O react with NH3, then H2O act as acid and NH3 act as a base because what, हा याला प्रोटॉन डोनेट करणार आहे and OH minus it forms along with NH3 plus. म्हणजे काय झालं, तर इथे झाला हा OH मायनस तयार, H2O मधला एक H कमी झाला, OH मायनस झाला आणि NH3 मध्ये एक हायड्रोजन वाढणार आहे. मी इथे 3च दाखवलेलं आहे. व्हेरी गुड. त्याला आपण चेंज करू, NH4 प्लस अमोनियम आयन झाला तयार. उलट्या रिॲक्शन मध्ये पाहिलं तर हा पुन्हा H प्लस याला देणार आहे आणि OH चा काय बनेल, H2O. म्हणजे याने प्रोटॉन दिला. प्रोटॉन मीन्स व्हॉट, हा झाला ऍसिड आणि हा झाला बेस. सो यांना जर का आपण नावं दिली, इट्स व्हॉट दी ऍसिड 1 बेस 1, ऍसिड 2 बेस 2. देन हा इकडे ऍसिड आहे पण हा इकडे बेस आहे. म्हणजे ज्याच्याकडे ऑक्सिजन होता तो मॉलिक्युल इकडे ऍसिड आहे, बट ऑन दी अदर साइड इफ वी फोकस देन इट इज व्हॉट दी बेस. म्हणजे दोघांमध्ये फरक आहे. त्यानंतर इथे सुद्धा जरा चेक करा, अमोनिया इट्स व्हॉट दी बेस हियर, बट इन प्रोडक्ट साइड इट ऍक्ट एज व्हॉट दी ऍसिड. सो दॅट पेअर इज कॉल्ड ऍज कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर. म्हणजे इकडे ऍसिड तर तिकडे बेस, किंवा इकडे बेस तर तिकडे ऍसिड, या जोडीला म्हणायचं कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर. देन नेक्स्ट वन, लॉरियन ब्रॉन्स्टेड नंतर कोणाला, लेस. याने अजून एक थिअरी मांडली, याच्यामध्ये इलेक्ट्रॉन पेअर, या इलेक्ट्रॉन पेअर वर यांनी एक्सप्लेनेशन केलं. सो व्हॉट इज ऍसिड? ऍसिड इज अ सबस्टन्स विच ऍक्सेप्ट इलेक्ट्रॉन पेअर अँड बेस इज अ सबस्टन्स विच डोनेट इलेक्ट्रॉन पेअर. फॉर एक्झाम्पल, जर का मी HCl प्लस NH3 ची रिॲक्शन केली तर हा NH3 मधला नायट्रोजन जो आहे त्या नायट्रोजनकडे एक लोन पेअर असते. मग हा काय करेल, या इकडच्या H प्लसला हा स्वतःची लोन पेअर डोनेट करेल आणि इट कन्वर्ट इनटू NH4 प्लस प्लस Cl मायनस. म्हणजे काय झालं, याने डोनेट केली लोन पेअर, सो इट ऍक्ट एज व्हॉट दी लुईस बेस आणि ऍसिड ऍक्सेप्ट करतोय, सो इट्स कॉल्ड एज व्हॉट दी लुईस ऍसिड. ओके. सो ऍसिड आणि बेस म्हणजे या 3 थिअरीज महत्वाच्या आहेत. डिपेंड कशावर आहेत हे मी सांगितलंय, ते लक्षात ठेवायचं. इतकं सिंपल आहे. द नेक्स्ट वन,
याच्या पुढे गेल्यानंतर ऍसिड आणि बेस मध्ये आपण दोन क्रायटेरिया आपण एक्सप्लेन केल्यात. म्हणजे ऍसिड कशी असू शकतात, ऍसिड स्ट्रॉंगही असू शकतात आणि वीकही असू शकतात. सिमिलरली बेस पण कसे असू शकतात, स्ट्रॉंगही असू शकतात आणि वीकही असू शकतात. ओके, म्हणजे आता या वीक बेसेस आणि ऍसिड साठी आपल्याला काहीतरी नवीन वर्कआउट केले पाहिजे. मग तो वर्कआउट कशावर बेस्ड आहे की तो किती ऍसिडिक आहे, किती बेसिक आहे. फॉर दॅट वी फाइंड आउट कॉन्स्टंट कॉल्ड डी डिसोसिएशन कॉन्स्टंट. मग तो कसा काढायचा, काय काढायचा, त्यासाठी पहिल्यांदा ऍसिड कडे आपण जाऊयात. फर्स्ट वन, ऍसिड मधले स्ट्रॉंग ऍसिड म्हणजे काय, which dissociate completely means what the 100%, and weak acid means what, which dissociate partially means what, less than 100%. मग असे काही ऍसिड्स आहेत. फॉर एक्झाम्पल जरा ॲरोवर फोकस करा. HCl डिसोसिएट इन वॉटर ॲज H++Cl-. सिमिलरली H2SO4 in water dissociate as twice H++SO4 -2. म्हणजे इकडे ॲरो जे आलेले आहेत इट्स व्हॉट रिव्हर्सिबल ऑर इरिव्हर्सिबल, तर इरिव्हर्सिबल म्हणजे ही युनिडायरेक्शनल प्रोसेस आहे. सो या अशा ॲरो ज्या ठिकाणी दिसतील त्या ठिकाणी लक्षात ठेवायचं की हे काय आहेत, स्ट्रॉंग ऍसिड आहेत. किंवा स्ट्रॉंग ऍसिड जर का असतील तर मला डिसोसिएशन दाखवताना असे इरिव्हर्सिबल ॲरो दाखवायचे आहेत. बट सपोज दॅट मी एक ऍसिड घेतला CH3COOH, ऍसिडिक ऍसिड, हा वीक ऍसिड आहे. याला जर पाण्यामध्ये टाकलं देन वी ऑब्टेन रिव्हर्सिबल रिॲक्शन ॲज अ CH3COO- प्लस H प्लस एक्झिस्ट इन ॲक्वियस मीडियम. आणि यांच्यामध्ये थोड्या वेळानंतर काय होईल तर इक्विलिब्रियम येईल. म्हणजेच काय झालं, जे वीक इलेक्ट्रोलाइट होते त्यांच्यामध्ये जसा इक्विलिब्रियम आला तसाच इथे वीक ऍसिड जो आहे त्याच्यामध्ये पण काय आला, इक्विलिब्रियम आला. मीन्स व्हॉट, कुठेतरी जाऊन या रिॲक्शनचा रेट काय होईल, बॅलन्स होईल. मीन्स फॉरवर्ड रिॲक्शन इज एक्झॅक्टली इक्वल टू द बॅकवर्ड रिॲक्शन. ओके, सो हे झालं आपलं काय, इक्विलिब्रियम. कोणाच्या केसमध्ये हे सांगणं. सो लक्षात काय ठेवायचंय, वीक ऍसिड मध्ये आणि वीक बेसिस मध्ये इक्विलिब्रियम येणार आहे. मग यांच्यासाठी एक डिसोसिएशन कॉन्स्टंट काढणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल सपोज दॅट वीक ऍसिड we represent by Ha, it dissociate partially and forms H++A-. मग आता यांना जर का मी लॉ ऑफ मास ऍक्शन अप्लाय केलं तर लॉ ऑफ मास ऍक्शन काय होता, लास्ट इयरला आपण केसी काढला होता. ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती असेल. केसी इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट डिवाइड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट्स असा होता. सेम इथे हे आहेत रिॲक्टंट आणि हे आहेत प्रोडक्ट. सो यासाठी मी काय फाइंड आउट करणार आहे, के इट्स कॉल्ड एज व्हॉट, डिसोसिएशन कॉन्स्टंट. मग आता इथे मी ऍसिड यूज केलाय, सो वी यूज Ka मीन्स डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक ऍसिड. मग डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक ऍसिड कसा करणार आहे, कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट. मग इथे कोण आहे, H+ इंटू A- डिवाइड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ Ha. मग याला म्हणायचं डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक बेस, नॉट बेस ऍसिड. तसाच मी वीक बेसचाही काढेल. वीक बेसला नॉर्मली वी रिप्रेझेंट बाय BOH, कारण त्याच्यामध्ये OH असला पाहिजे. सो डिसोसिएट ॲज व्हॉट, B प्लस प्लस OH मायनस. मग याच्यामध्ये सुद्धा जर मला डिसोसिएशन कॉन्स्टंट काढायचं तर नॉर्मली वी इंडिकेट बाय व्हॉट, K, बट इट्स व्हॉट, बेस. सो जस्ट लाईक ऍसिड वी यूज व्हॉट, B ॲट द बेस. म्हणजे KB काढायचा आहे. मग KB झाला आपला डिसोसिएशन कॉन्स्टंट. मग कसा काढणार आहे आपण, कॉन्सन्ट्रेशन ऑफ B प्लस इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस डिवाइड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ BOH. मग हे झालं त्यांचे डिसोसिएशन कॉन्स्टंट. याचा अर्थ काय, जेवढे जास्त डिसोसिएटेड फॉर्म मध्ये आहेत तेवढा त्याचा के जास्त असेल किंवा KB जास्त असेल. बिकॉज व्हॉट, Ka इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू द प्रोडक्ट अँड इनव्हर्सली प्रपोर्शनल टू द रिॲक्टंट. म्हणजे जेवढे आपण टाकले होते मॉलिक्युल्स त्याच्यामधले जर का मॅक्सिमम मॉलिक्युल्स प्रोडक्ट मध्ये गेले असतील म्हणजे आपला Ka किंवा KB ची व्हॅल्यू काय असेल, जास्त असेल.
पण कमी मॉलिक्युलर प्रोडक्टमध्ये गेलेत म्हणजे रिॲक्टंटचे मॉलिक्युल जास्त राहिलेत. सो के किंवा केबी काय असेल, छोटा असेल. सो याला म्हणायचं काय, के आणि केबी. देन नेक्स्ट वन कंडिशन किंवा नेक्स्ट वन जे काही आपण काढणार आहोत, इट्स अ रिलेशन बिटवीन के और केबी विथ अल्फा. मग आता अल्फा कोण आहे? अल्फा इट्स व्हॉट द डिग्री ऑफ डिसोसिएशन अँड फॉर दॅट वी रिक्वायर ओसवाल्ड्स डायल्युशन लॉ. एकाचाच लॉ घेणार आहे, दुसऱ्याचा लॉ त्याच्यावरनं ऑटोमॅटिक समजून जातो, कारण ऑलमोस्ट सेम त्याच्यामध्ये असणारे सगळ्या प्रोसेसेस. जस्ट फॉर एक्झाम्पल, फर्स्ट वन वी यूज कोणासाठी करणार आहे हे लक्षात ठेवा. ओनली फॉर वीक इलेक्ट्रोलाइट्स. राईट नाव वी यूज व्हॉट? फॉर वीक ऍसिड. ठीक आहे, म्हणजे मी आता वीक ऍसिड साठी याला यूज करतोय. जस्ट इमॅजिन दॅट की आपल्याकडे वीक ऍसिड आहे HA. मी आता घेतला हा HA, याला काही पाण्यामध्ये टाकलेलं नाहीये, म्हणजे याचं डिसोसिएशनच झालेलं नाहीये. देयर इज नो फॉर्मेशन ऑफ व्हॉट दी H+ and A- मीन्स व्हॉट, इथे इनिशियली असं लिहितो. सपोज दॅट वी यूज 1 मोल ऑफ HA, पण याच्यामध्ये पाणीच टाकलं नाही, तर हा पण 0 असेल, हा पण 0 असेल. सो देयर इज नो फॉर्मेशन ऑफ व्हॉट दी आयन्स बिकॉज व्हॉट नो इलेक्ट्रोलाइट वी ऍड. म्हणजे जसं आपण साखर एखाद्या वाटीमध्ये घेतली पण त्याच्यामध्ये पाणीच टाकलं नाही, तर साखर विरघळणार आहे का? तर नाही विरघळणार. म्हणजे विरघळलीच नाही तर तो आहे तसं दाखवणार ना मी. सो इथे पण आपण तेच केलं की 1 मोल इलेक्ट्रोलाइट घेतलाय HA, त्याच्यामध्ये ॲक्वियस म्हणजे पाणी टाकलंच नाही तर त्याचं आयोनायझेशन होणारच नाही. तसं इथे आपण दाखवलेलं आहे. इथे 0-0 हे त्या झाले. पण आता मी पाणी टाकलं आणि इक्विलिब्रियम पर्यंत रिॲक्शन आली. मग इक्विलिब्रियमला याच्यामधले काहीतरी मोल्स पलीकडे काय झाले असतील, डिसोसिएट झाले असतील आणि तिथे येऊन रिॲक्शन थांबली असेल. म्हणजेच काय, तर रिॲक्शन एका लेवलला येऊन दोन्ही रेट सेम झाले, म्हणजे आपण रिॲक्शन काय करतो, इक्वलाइज मानतो आणि दोघांचे कॉन्सन्ट्रेशन आता बदलणार नाहीत असं आपण कन्सिडर करतो. सो याचा सपोज दॅट एक मधनं अल्फा नंबर ऑफ मोल्स काय झाले, डिसोसिएट झाले. ओके, मग अल्फा नंबर ऑफ मोल्स जर डिसोसिएट झाले तर हे किती बनतील, अल्फा एवढेच बनतील. हे पण किती बनतील, अल्फा एवढे. जस्ट फॉर एक्झाम्पल मी इथे एक NaCl घेतो. सुरुवातीला मी एक 100 मॉलिक्युल्स घेतले होते आणि या 100 मॉलिक्युल्स मधले सपोज दॅट ऍट इक्विलिब्रियम, यांच्यामध्ये पण इक्विलिब्रियम येतोय असं आपण मानूयात. सुरुवातीला काय झालं तर 0-0 होते इनिशियली. आता इक्विलिब्रियमला यांच्यामधले 30 मॉलिक्युल डिसोसिएट झाले, म्हणजे उरले किती, 70. मग इथे किती झाले असेल, 30 इकडे आले ना, म्हणजे Na पण किती आले असतील, 30, आणि Cl पण किती आले असतील, 30. सो 30 मॉलिक्युल कन्वर्ट इनटू व्हॉट, Na+ आणि Cl-. म्हणजेच काय झालं, यांचा काउंट जो आहे तो किती आहे, एवढा आहे. मग मी आता फक्त सांगितलं इथे अल्फा आहे, तो अल्फा नंबर ऑफ H+ आणि अल्फा नंबर ऑफ A- तयार झाले असतील. ओके, देन नाव इमॅजिन दॅट की हे जे काही सर्व आपण प्रोसेस करतोय, ही प्रोसेस चालली आहे 1 व्हॉल्यूम मध्ये. व्हॉल्यूम किती असेल, तो DM³ मध्ये किती घेतला असेल. आता जस्ट सांगतोय की मी व्हॉल्यूम V घेतलाय. सो कॉन्सन्ट्रेशन जर का काढायचं असेल आपल्याला, तर आपण काय करतो, नंबर ऑफ मोल्स आपण व्हॉल्यूम इन DM³ घेतो. सो राईट नाउ वी हॅव व्हॉल्यूम ॲज अ V इन DM³. म्हणजे आता कॉन्सन्ट्रेशन ऑफ HA किती येईल, HA शिल्लक किती राहिला इक्विलिब्रियमला, 1 - अल्फा, आणि हा कशामध्ये, V मध्ये. सो इट इज व्हॉट, 1 - अल्फा अपॉन V. सिमिलरली H+ किती असेल, अल्फा अपॉन V, बिकॉज दॅट अल्फा प्रेझेंट इन सेम व्हॉल्यूम. सेम इयर. A- किती असेल, अल्फा अपॉन V. ओके, मग आता हे झाले अल्फा अपॉन V, अल्फा अपॉन V, अल्फा अपॉन V. तिघांचे आपण कॉन्सन्ट्रेशन लिहिलेले आहे. मग आता याच्यामध्ये तिघांमध्ये एक्झॅक्टली आता करायचं काय, सो वी हॅव टू यूज लॉ ऑफ मास ऍक्शन, जी आपण ऑलरेडी काढून ठेवली. मग मी आता फक्त काय करतो, इथे याच्याऐवजी काय लिहितोय, सबस्टिट्युटिंग इक्विलिब्रियम कॉन्सन्ट्रेशन्स इन Ka मीन्स व्हॉट, डिसोसिएशन कॉन्स्टंट जो काढला होता आपण 10 मिनिटापूर्वी त्याच्यामध्ये. मग आता Ka ची व्हॅल्यू काय होती आपल्याकडे, Ka इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ H+ इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ A- डिवाइड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ HA. मग जर का यांचे इक्विलिब्रियमचे कॉन्सन्ट्रेशन टाकले तर H+ चा किती आहे, अल्फा अपॉन V.
इंटू ए मायनसचा आपण किती आहे अल्फा अपॉन व्ही डिवाइड बाय एच एचा किती आहे 1 मायनस अल्फा अपॉन व्ही. ओके, आता जर यांना मल्टिप्लाय केलं तर के ए इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर अपॉन व्ही स्क्वेअर डिवाइड बाय 1 मायनस अल्फा अपॉन व्ही असा येईल. सो हा एक व्ही आणि हा एक व्ही कॅन्सल झाला. देन अल्फा स्क्वेअर अपॉन व्ही डिवाइड बाय 1 मायनस अल्फा राहिला. बट फॉर डायल्यूट सोल्युशन्स, अतिशय डायल्यूट सोल्युशन असेल तर ऑलरेडी आपण सोल्यूट खूप कमी घेतला होता, म्हणजे त्या कमी घेतलेल्या सोल्यूट मधलं सुद्धा खूप कमी डिसोसिएट झाला असेल, म्हणजे अल्फाची व्हॅल्यू ही खूप लहान असेल. मीन्स जस्ट इमॅजिन दॅट आउट ऑफ 1000 पार्टिकल ओनली 1 पार्टिकल डिसोसिएट मीन्स व्हॉट 999 रिमेन्स अनडिसोसिएटेड. म्हणजे त्या 1000 ला एक डिसोसिएट झाल्यानंतर फार मोठा फरक पडलाय का नाही. सो या केसमध्ये मी 1 मायनस अल्फा म्हणजे इमॅजिन करा 1 मायनस 0.0001 एवढा कट केला तर त्या 1 ला फार मोठा फरक पडेल का नाही. मीन्स व्हॉट हा अल्फा सपोज जर असेल अल्फा खूप लहान असेल तर 1 मायनस अल्फा इज इक्वल टू 1 आपण कन्सिडर करू शकतो. ओके, तर मग आता इकडे खाली काय येईल 1 म्हणजेच काय झाला देअरफॉर के ए इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर डिवाइड बाय व्ही. अल्फा स्क्वेअर डिवाइड बाय व्ही. देन व्ही ला इकडे शिफ्ट केला तर काय येईल अल्फा स्क्वेअर इज इक्वल टू के ए इंटू व्ही. Similarly, another equation we have, but 1 upon V is equal to C. 1 upon V is equal to C. म्हणजेच काय येईल 1 upon C is equal to V. ओके, म्हणजे याला मला असं लिहिता येईल अल्फा स्क्वेअर इज इक्वल टू के ए अपॉन सी. काही प्रॉब्लेम. देन आता जर मी या अल्फाचा स्क्वेअर रूट पलीकडे शिफ्ट केला तर असा येईल अल्फा इज इक्वल टू अंडर रूट के ए इंटू व्ही और अल्फा इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ के ए अपॉन सी. मग या झाल्या दोन डिफरंट स्टेटमेंट्स. या कशा एक्सप्लेन करायच्या. सो अल्फा कोणासाठी काढला होता आपण वीक ऍसिड साठी. So alpha means what degree of dissociation of weak acid. So degree of dissociation of weak acid is directly proportional to the square root of its volume and inversely proportional to the square root of its concentration. म्हणजे हे दोन झाले त्याच्यावरचे काय स्टेटमेंट. सेम फॉर्मॅट येईल कोणासाठी वीक बेस साठी. फक्त काय होईल ज्या ज्या ठिकाणी के ए आपण वापरलाय त्या त्या ठिकाणचा के ए फक्त रिप्लेस करायचा आहे के बी बरोबर. Means what same statement we have for what weak bases also. म्हणजे ओस्वाल्ड डायल्युशन लॉने काय सांगितलं तर डायल्युशन वाढवलं तर डिग्री ऑफ डिसोसिएशन वाढणार आहे आणि जर मी कॉन्सन्ट्रेशन वाढवलं तर डिग्री ऑफ डिसोसिएशन कमी होणार आहे. सो डिग्री ऑफ डिसोसिएशन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू व्हॉल्यूम अँड इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन. फक्त इथे स्क्वेअर रूट आहे, बाकी काहीही वेगळं नाहीये. म्हणजे हा झाला ओस्वाल्ड डायल्युशन लॉ. आफ्टर दॅट मला काय महत्वाचं आहे याच्यानंतर आपण H2O यासाठी डिसोसिएशन कॉन्स्टंट फाइंड आउट करतो. दॅट ऑन द बेसिस ऑफ ऑटो डिसोसिएशन ऑफ H2O. म्हणजे एक्झाम्पल साठी पाणी हे सुद्धा एक प्रकारचं वीक इलेक्ट्रोलाइट आहे. इट्स ऑल्सो व्हॉट वीक इलेक्ट्रोलाइट. इट डिसोसिएट पार्शियली अँड H2O dissociate partially in aqueous medium to form H plus plus OH minus. पण अतिशय कमी प्रमाणामध्ये डिसोसिएट होतं. म्हणजे एक्झाम्पल साठी जर का सांगायचं झालं तर आउट ऑफ 1 मोल ऑफ H2O ओनली 1 into 10⁻⁻⁷ मॉलिक्युल्स डिसोसिएट्स. म्हणजे अतिशय कमी मॉलिक्युल डिसोसिएट होतात. ओके, मग आता या केससाठी सपोज दॅट मी के काढायचा ठरवला तर K इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस
into concentration of OH minus divide by concentration of H2O असं आपल्याला नॉट कंडिशन लॉ ऑफ मास ऍक्शन घ्यावं लागेल. बट मी आता सांगितलं ऍक्च्युली या H2O च्या कॉन्सन्ट्रेशनला फारसा काही फरक पडला नाहीये. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2O रिमेन्स कॉन्स्टंट अँड दॅट वी इंडिकेट बाय K डॅश. ठीक आहे. मग आधी मी काय करतो, या H2O ला इकडे शिफ्ट करतो. मीन्स व्हॉट K इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ H2O इज इक्वल टू H प्लस इंटू OH मायनस असा येईल. देन या H2O च्या जागी आपण काय शिफ्ट करूयात किंवा रिप्लेस करूयात K डॅश. म्हणजेच काय येईल, K इंटू K डॅश इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस. नाव K इंटू K डॅश एक नवीन सिम्बॉल देऊ आपण KW. सो KW इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस. सो KW स्टँड फॉर आयनिक प्रोडक्ट ऑफ वॉटर or also called as what dissociation constant of water. मग आता यांच्यावरून जर एक्झॅक्ट KW ची व्हॅल्यू काढायची असेल then we know that 1 into 10 raised to minus 7 molecules of H2O dissociate at equilibrium. म्हणजे जर का मी H2O डिसोसिएट केला, H प्लस अँड OH मायनसचं कॉन्सन्ट्रेशन काढलं, तर आउट ऑफ 1 मोल ओनली 1 इंटू 10 रेज टू मायनस 7 डिसोसिएट्स. म्हणजे 1 इंटू 10 रेज टू मायनस 7 H प्लस पण बनतील आणि 1 इंटू 10 रेज टू मायनस 7 OH मायनस पण बनतील. म्हणजे कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस किती असेल, 1 into 10 raised to minus 7 as well as OH minus पण किती असेल, 1 into 10 raised to minus 7. सो जर मी KW ची व्हॅल्यू काढायची ठरवली, सो KW इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस मीन्स व्हॉट 1 into 10 raised to minus 7 into concentration of OH minus means what again 1 into 10 raised to minus 7. 1 ने 1 ला मल्टिप्लाय केल्यानंतर काही फरक पडत नाही आणि एक्सपोनंटची नॉर्मली मल्टिप्लिकेशन मध्ये काय होते, ऍडिशन. म्हणजे इथे काय आला पाहिजे 1 into 10 raised to minus 14. It's what KW. So value of ionic product is equal to 10 into 10 raised to minus 14. Okay. आता याचा यूज कुठे करतो आपण, याला आपण यूज करतो टू फाइंड आउट रिलेशन बिटवीन pH अँड pOH. सो pH काय ते आधी माहिती असलं पाहिजे. सो व्हॉट इज मीन बाय pH, तर ऍसिड आणि बेस यांना आपण pH स्केलवर काय केलेलं आहे, एक्सप्लेन केलेलं आहे. म्हणजे एक्झाम्पल साठी एक स्केल आहे, ज्या स्केलमध्ये आपण pH च्या व्हॅल्यूज सांगितल्या आहेत की 7, 0 आणि 14. या 0 to 7 मध्ये जर pH व्हॅल्यू असेल देन इट इज व्हॉट, ऍसिडिक सबस्टन्स. सपोज दॅट 7 to 14 मध्ये असेल देन इट इज व्हॉट, बेसिक सबस्टन्स. ओके, म्हणजे हे pH स्केल आहे. 7 पर्यंत ऍसिडिक, 7 च्या पुढे बेसिक आणि एक्झॅक्ट 7 जर का असेल देन इट इज न्यूट्रल. ओके, सो हा झाला आपला pH स्केल. मग आता pH कसा काढतो आपण, pH इज इक्वल टू निगेटिव्ह लॉग टू द बेस 10 ऑफ H प्लस आयन कॉन्सन्ट्रेशन. म्हणजे या H प्लस वर त्याचा pH डिपेंड असेल आणि बेसिक मध्ये pOH इज इक्वल टू निगेटिव्ह लॉग टू द बेस 10 OH मायनस आयन कॉन्सन्ट्रेशन. म्हणजे याचा अर्थ काय हे पण सांगतो मी. या केसमध्ये concentration of H plus is greater than concentration of OH minus. या केसमध्ये concentration of H plus is less than concentration of OH minus. आणि या इथे न्यूट्रलला एक्झॅक्टली जेवढे H plus असतील तेवढेच OH minus पण असतील. मग हे ज्याला ज्याला लक्षात आहे किंवा ज्याला ज्याला माहित आहे त्याला काही फारसा प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे एक्झॅक्टली ऍट 7 H प्लस इज इक्वल टू OH मायनस, बिफोर 7 H प्लस मोर दॅन OH मायनस, आफ्टर 7 H प्लस लेस दॅन OH मायनस.
सो इट्स रिअली व्हेरी सिम्पल, नॉट टू मच कॉम्प्लिकेटेड. सो हे झालं ऍसिड आणि बेसच्या पीएच बरोबर. याच बरोबर मी तुम्हाला त्यांच्या डेफिनेशन पण सांगून टाकल्या की पीएच म्हणजे कोण आहे, निगेटिव्ह लॉग टू द बेस 10 ऑफ H प्लस आयन कॉन्सन्ट्रेशन. अँड व्हॉट अबाउट POH, निगेटिव्ह लॉग टू द बेस 10 ऑफ OH मायनस आयन. ओके, मग यांचा जर का मला रिलेशन मध्ये यूज करायचा असेल तर कसा करता येईल, जरा याला आपण या कॉर्नरला ठेवू म्हणजे आपल्या लक्षात येईल. सो फर्स्ट वन, ऑन द बेसिस ऑफ KW we find out the relation between what, pH and POH. So KW is equal to what, concentration of H plus into concentration of OH minus. ठीक आहे, आणि KW ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे. KW ची व्हॅल्यू किती आहे, 10⁻⁻14. सो मी असंही लिहू शकतो, concentration of H plus into concentration of OH minus is equal to 10⁻⁻14. डन. आता याच्यानंतर मी सपोज दॅट या सगळ्या इक्वेशनला मल्टिप्लाय केलं मल्टिप्लाय बाय निगेटिव्ह लॉग टू द बेस 10. सो होल इक्वेशन मल्टिप्लाइड बाय व्हॉट, निगेटिव्ह लॉग टू द बेस 10. म्हणजे काय येईल माझा आन्सर किंवा इक्वेशन, मायनस लॉग टू द बेस 10 ऑफ H प्लस आयन कॉन्सन्ट्रेशन. आता जेव्हा मल्टिप्लिकेशन असतं तेव्हा दोन व्हॅल्यूज मध्ये काय होतं, ऍडिशन, अंडर ब्रॅकेट मायनस लॉग टू द बेस 10 ऑफ OH मायनस आयन इज इक्वल टू मायनस लॉग टू द बेस 10⁻⁻14. मध्ये या सगळ्यांना जर का विचार केला तर हा आपण कुठे पाहिलेला आहे, हा आहे आपला पीएच. हा आपण कुठे पाहिलेला आहे, हा आहे आपला POH. आणि या केसमध्ये एनिथिंग रेस टू 10 जो असतो तो डायरेक्ट खाली येतो जर का मी लॉग वापरला तर. मग 10च्या रेस टू -14 आहे ना, सो लॉग टू द बेस 10⁻⁻14 मीन्स व्हॉट, त्याचा आन्सर तर डायरेक्ट -14. मायनस मायनस होतील प्लस, म्हणजे आन्सर काय येईल इथे, PH प्लस POH इज इक्वल टू 14. सो इट्स व्हॉट, रिलेशन बिटवीन पीएच अँड POH. मग आता याचा यूज करावा लागतो आपल्याला न्यूमेरिकल मध्ये. सो इट्स व्हॉट, रिलेशन बिटवीन पीएच अँड POH. देन नेक्स्ट वन कंटेंट जो आहे तो आहे याच्यामधला हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट. मग आता मला यासाठी काय माहिती असलं पाहिजे, वी हॅव टू नो अबाउट व्हॉट दी टाइप्स ऑफ अ सॉल्ट, and that depends upon what the number of actually acids and bases. So आपल्याकडे किती टाइपचे सॉल्ट्स आहेत, we have 4 different types of salt. First one, salt of strong acid and strong base. Then second one, salt of strong acid and weak base. Then third one, salt of weak acid and strong base. And last one, salt of weak acid and weak base. आता याची काही बेसिक इन्फॉर्मेशन मी देणार आहे. त्या बेसिक इन्फॉर्मेशनला नीट लक्षात ठेवायचं. काय आहे ती बेसिक इन्फॉर्मेशन? पहिलं म्हणजे हायड्रोलिसिस मीन्स व्हॉट, तर सॉल्टची पाण्याबरोबर रिॲक्शन किंवा सॉल्टला पाण्यामध्ये डिझॉल्व्ह केलं तर होणारी रिॲक्शन ज्याला म्हणतो आपण हायड्रोलिसिस. ओके, सो एक्झॅक्टली अपोजिट टू न्यूट्रलायझेशन. आणि मग यांचं म्हणणं काय आहे, जर ऍसिडला आपण बेस बरोबर रिॲक्ट केलं तर काय बनतं, सॉल्ट प्लस वॉटर. तर आपण उलट केलं, समजा सॉल्टला पाण्यामध्ये डिझॉल्व्ह केलं तर याने सुद्धा ऍसिड आणि बेस बनवले पाहिजेत. ओके, काही प्रॉब्लेम नाही, बनवतात. पण आपला इंटरेस्ट कशामध्ये, जे काही या सॉल्टला पाण्यामध्ये डिझॉल्व्ह केल्यानंतर हे सोल्युशन बनणार आहे ना, या सोल्युशनच्या नेचर मध्ये आपल्याला इंटरेस्ट आहे. ओके, मग आता कसं काढणार, फॉर एक्झाम्पल इथे स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस आहेत. म्हणजेच काय, असं ऍसिड किंवा असा बेस जो कम्प्लिटली डिसोसिएट होणार आहे. म्हणजे याच्यामध्ये जेवढे मी सॉल्ट मॉलिक्यूल टाकणार आहे
तेवढेच ऍसिडचे मॉलिक्युल आणि तेवढेच बेसचे मॉलिक्युल बनतील. म्हणजेच काय होईल, तेवढेच H+ पण बनतील आणि तेवढेच OH- पण बनतील. म्हणजे या केसमध्ये H+ = OH-, सो रिझल्टंट सोल्युशन जे आहे ते काय असेल, न्यूट्रल. सो रिझल्टंट सोल्युशन इन केस ऑफ व्हॉट, हायड्रोलिसिस ऑफ अ सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस इज ऑलवेज बॉडी न्यूट्रल. हे कधीही बदलणार नाही. देन सेकंड वन, जर मी सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक बेस, म्हणजे समजा मी सॉल्टचे 100 मॉलिक्युल टाकलेत, त्या 100 मॉलिक्युलने 100 मॉलिक्युल ऍसिडचे आणि 100 मॉलिक्युल बेसचे बनवले, पण ऍसिड 100% डिसोसिएट होऊन 100 H+ देतोय, पण बेस काय तेवढे देत नाहीये. याचा अर्थ काय होईल, बेसमध्ये मला OH- कमी मिळतील. म्हणजे याच्या दोघांच्या कॉन्सन्ट्रेशन मध्ये जर का चेक केलं, H+ आणि OH- फ्रीवाले बरं का, फ्रीवाले डिसोसिएट होऊन तयार होणार आहे. नाही तर म्हणताल की सर 100 बेस मॉलिक्युल तर तयार आहेत ना, बट बेस वी हॅव टू डिसोसिएट झाला तर तो बेसिक म्हणून बिहेव होईल, नाही तर बेसिक म्हणून बिहेव होणार नाही. सो याला 100% डिसोसिएशन नाहीये, कारण का हा वीक आहे. So in that case, we obtain more number of H+ ion as compared to what? OH- ion. Then that solution is acidic. Okay. Then या केसमध्ये कोण स्ट्रॉंग आहे? बेस. म्हणजे या केसमध्ये वरच्या केसच्या एक्झॅक्ट उलटी रिएक्शन होईल. Now we have huge quantity of the OH- but not the H+. म्हणजेच काय झालं? H+ ion less than OH- ion means resultant solution is a basic in nature. ओके. आणि फायनली इथे जेव्हा दोन्हीही वीक आहेत, तेव्हा या दोघांच्या मला Ka आणि Kb व्हॅल्यूज जर का माहिती असेल, देन वी कॅन इझिली एक्सप्लेन द ऍसिडिक अँड बेसिक नेचर ऑफ सोल्युशन. फॉर एक्झाम्पल, समजा याच्यामध्ये पहिली कंडिशन अशी आली, मी इथे जरा हे खालचं कट करतो. सपोज दॅट या केसमध्ये असं आलं, डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक ऍसिड इज ग्रेटर दॅन वीक बेस, तर सोल्युशन असेल ऍसिडिक. देन सपोज दॅट डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ A इज लेस दॅन B, देन सोल्युशन असेल बेसिक. आणि सपोज दॅट डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ ऍसिड इज इक्वल टू बेस, देन इट इज न्यूट्रल. ओके. सो हा झाला आपला सोल्युशनच्या नेचर बद्दलचा एक सिंपलसा कंटेंट. तर हे कशावर डिपेंड असलं पाहिजे? दॅट मस्ट बी डिपेंड अपॉन व्हॉट, हाऊ मच H+ and OH- इट फॉर्म्स आफ्टर डिसोसिएशन, नॉट बिफोर डिसोसिएशन. म्हणजे त्याला पाण्यामध्ये टाकल्यानंतर काय होईल ते. मग या एवढ्या सगळ्या ज्या काही आता मी गोष्टी सांगितल्या या महत्वाच्या आहेत, त्या लक्षात राहिल्या पाहिजे. ओके. आणि त्यासाठी मला यांची एक जाणकार माहिती असली पाहिजे की सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस कोणते कोणते आहेत, वीक ऍसिड वीक बेस कोणते कोणते आहेत, स्ट्रॉंग ऍसिड विथ वीक बेस आणि वीक ऍसिड विथ स्ट्रॉंग बेस कोणते कोणते आहेत. सो मोजून एक 10-12 सॉल्ट्स आहेत, त्यांची इन्फॉर्मेशन कलेक्ट केली तर फारसा याच्यामध्ये डिफिकल्ट वाला पार्ट नाही. देन आफ्टर दॅट वी हॅव सोल्युबिलिटी प्रोडक्ट, जो एक महत्वाचा पार्ट आहे. सो सोल्युबिलिटी प्रोडक्ट कोणासाठी, कशाला, कधी काढणार आहोत आपण? सोल्युबिलिटी प्रोडक्ट इज ओनली फॉर व्हॉट, स्पॅरिंगली सोल्युबल सॉल्ट. म्हणजे जसं आता आपण वीक ऍसिड साठी Ka फाइंड आउट केला, वीक बेस साठी Kb फाइंड आउट केला, तसे सॉल्ट समजा आपल्याकडे वीक असतील, मीन्स त्याला एक वेगळा नाव आहे, इट्स कॉल्ड एज व्हॉट इज स्पॅरिंगली सोल्युबल सॉल्ट. सो इन केस ऑफ स्पॅरिंगली सोल्युबल सॉल्ट वी फाइंड आउट व्हॉट KSP मीन्स व्हॉट, सोल्युबिलिटी प्रोडक्ट. ओके. मग याला आपण इंडिकेट करणार आहे बाय KSP. मग याचं एक रिलेशन आहे. सपोज दॅट AX/BY dissociate as X number of A N plus Y number of B M-. तर मग यांचा सोल्युबिलिटी प्रोडक्ट कसा काढायचा? सो सोल्युबिलिटी प्रोडक्ट इज इक्वल टू X⁻X इंटू AN+X इंटू Y⁻Y इंटू BM-Y. मग जरा हा पाहायला अवघड वाटतो, बट त्याला जर का आपण अप्लाय केलाय तर अतिशय सोपा आहे. ओके. स्वराज म्हणजे ओके, काही प्रॉब्लेम नाही. बराच 2-3 लोकांनी हाय केलंय, बट मी जातो पुढे. मग आता यांना कसा यूज करायचा आहे? जस्ट फॉर एक्झाम्पल, सपोज वी हॅव
AgCl as a sparingly soluble salt which dissociate as Ag plus Cl minus. मी काय सांगितलं होतं, वी हॅव टू फोकस ऑन व्हॉट इज स्टायशियोमेट्रिक कोएफिशियंट्स. स्टायशियोमेट्रिक कोएफिशियंट फॉर एक्झाम्पल इथे आता स्टायशियोमेट्रिक कोएफिशियंट किती आहे 1, इथे किती आहे 1, दोघांचा काय आहे 1 1. मग आता याला आपण नॉर्मली काय सांगणार आहे, तर हा सपोज दॅट माझ्याकडे होता 1 मोल मधले एस नंबर ऑफ मोल्स काय झाले डिसोसिएट झाले, म्हणजे हा किती बनला असेल एस नंबर ऑफ, हा पण किती बनला असेल एस नंबर ऑफ, जस्ट लाईक व्हॉट अल्फा. जसं इथे अल्फा आपण डिसोसिएट केला तर अल्फा नंबर ऑफ Ag प्लस अँड अल्फा नंबर ऑफ Cl मायनस तयार होतो. तसं इकडे पण एस आणि एस झाला बिकॉज व्हॉट सोल्युबिलिटी प्रोडक्ट डिपेंड अपॉन व्हॉट इज सोल्युबिलिटीज अँड सोल्युबिलिटीज वी एक्सप्लेन बाय युजिंग व्हॉट एस. जसं आपण अल्फा सांगितलं होतं ऍसिड आणि बेसच्या केसमध्ये, तसं इथे आपण एस सांगितलाय. मग आता यांचा हा जो आहे तो आहे एक्स, हा जो आहे तो आहे वाय. म्हणजे जर का मला KSP फॉर AgCl काढायचं असेल देन एस आणि 1 याला यूज करावं लागेल. सो 1 इंटू S1 इंटू 1 इंटू S1. ओके, हा जो काही AN प्लस आणि BN मायनस आहे हे किती आहेत आता माझ्याकडे SS आहेत. म्हणजे 1 1 S1 पण S 1 1 आणि S म्हणजे पण कोण S. सो S इंटू S S². मग ही आली माझी सोल्युबिलिटी. ओके, देन नेक्स्ट वन, समजा माझ्याकडे दुसरा सॉल्ट आहे. सपोज दॅट वी हॅव PbI2 विच डिसोसिएट ॲज Pb प्लस 2 Cl मायनस. तर आता जरा चेक करू, याचा स्टायशियोमेट्रिक कोएफिशियंट 1 आहे पण याचा किती आहे 2 आहे. मीन्स वी हॅव x ॲज अ 1 अँड y ॲज अ 2. मग या केसमध्ये सपोज दॅट वी हॅव टू फाइंड आउट KSP फॉर PbI2 देन इट इज इक्वल टू हा 1s झाला तयार आणि हा किती झाला 2s झाला तयार. म्हणजे हा झाला 1 इंटू S1 इंटू 2 इंटू S2. सो 1 इंटू 1 हा झाला S इंटू 2 मीन्स 44 इंटू S². सो S इंटू S S³. सो 4S³. हा झाला सोल्युबिलिटी प्रोडक्ट कोणाचा, तर PbI2 चा. देन अजून एखादा जर का घ्यायचा झाला, फॉर एक्झाम्पल माझ्याकडे PAl2SO4 thrice which dissociate as twice Al plus 3 plus thrice SO4 minus 2. म्हणजे आता माझ्याकडे हे किती बनलेत 2s आणि हे किती बनलेत 3s. तर मला याचा KSP जर काढायचा असेल KSP फॉर Al2SO4 thrice, तर हा किती येईल 2 इंटू S2 इंटू 3 इंटू S3. म्हणजे हा किती झाला 4s² इंटू 27s³ which is equal to 108s⁵. सो हा झाला त्याचा सोल्युबिलिटी प्रोडक्ट. मीन्स व्हॉट, या सर्व गोष्टींना आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ऍटलिस्ट एवढ्या तरी गोष्टी माहिती असल्या पाहिजेत. बाकीचे कॉमन आयन इफेक्ट आहेत जो तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे किंवा माहित नसेल तर आपण तोही पाहूयात. मग कॉमन आयन इफेक्ट कशासाठी आहे, so what is common ion effect? It's actually degree of dissociation of weak electrolyte is suppressed due to addition of strong electrolyte containing common ion. म्हणजे याचा अर्थ काय, सपोज दॅट माझ्याकडे एक वीक इलेक्ट्रोलाइट आहे. इमॅजिन दॅट वी हॅव CH3COOH which dissociate in aqueous medium as CH3COO minus plus H plus and attain equilibrium. ओके, म्हणजे या दोघांमध्ये इक्विलिब्रियम आला. आता इक्विलिब्रियम आल्यानंतर काही मॉलिक्युल डिसोसिएटेडच्या फॉर्म मध्ये असतील म्हणजे तुटलेल्या फॉर्म मध्ये असतील. काही मॉलिक्युल जे आहेत ते तुटलेल्या फॉर्म मध्ये नाहीयेत म्हणजे पूर्ण फॉर्म मध्ये. आता या सोल्युशन मध्ये मी अजून एक इलेक्ट्रोलाइट टाकलं ज्यांच्यामध्ये या दोघांपैकी एक कोणतरी कॉमन असेल. म्हणजे एक्झाम्पल साठी इन सेम सोल्युशन वी ऍड HCl विच डिसोसिएट कम्प्लिटली टू फॉर्म H प्लस अँड Cl मायनस. ठीक आहे, म्हणजे आता काय झालं H प्लस आयन्सचा नंबर वाढला ना, कारण हे दोन्हीही कॉमन आहेत. आणि जर का H प्लस आयन्सचा नंबर वाढला तर जे एक्स्ट्रा H प्लस आहेत ते या OH बरोबर कंबाईन होतील
and they again form undissociated CH3COOH. म्हणजे आधी जो आपला अल्फा होता तो अल्फा आता कमी झाला. मग याला म्हणायचं कॉमन आयन इफेक्ट. कॉमन आयन इफेक्ट मीन्स व्हॉट? Addition of strong electrolyte containing common ion suppresses the degree of dissociation. म्हणजे याने काय केलं? याची डिग्री ऑफ डिसोसिएशन कमी केली. ओके, देन नेक्स्ट वन, लास्ट वन कंटेंट याच्यामधला जो माहित असला पाहिजे, इट्स व्हॉट दी बफर सोल्युशन. मग आता हे बफर सोल्युशन काय आहे? हे असं सोल्युशन आहे ज्या सोल्युशन मध्ये स्मॉल अमाउंट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड किंवा स्ट्रॉंग बेस टाकला आपण तर त्या सोल्युशनचा पीएच बदलत नाही, तो पीएच तेवढाच राहतो. मीन्स द सोल्युशन विच रेजिस्ट द चेंज इन पीएच. असं सोल्युशन जे पीएच ला बदलून देणार नाहीये बाय ऍडिशन ऑफ स्मॉल अमाउंट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड और स्ट्रॉंग बेस. मी मुद्दाम वर्ड नीट सांगतोय, चेक करून लक्षात ठेवा. स्मॉल अमाउंट ऑफ. तुम्ही जर का लार्ज क्वांटिटी मध्ये ऍड केला तर ऑब्विसली पीएच बदलणार आहे, तो चेंज होणारच. म्हणजे उद्या मी जर का 1 ml बफर घेतला आणि त्याच्यामध्ये 10 ml स्ट्रॉंग ऍसिड टाकलं तर ऑब्विसली या सोल्युशनचा पीएच बदलेल. पण जर का 10 ml बफर घेतला आणि त्याच्यामध्ये एखादा ml आपण ऍसिड टाकलं स्ट्रॉंग तर मात्र तो काही फारसा बदलणार नाही किंवा बदलणारही नाही. डिपेंड अपॉन व्हॉट इज स्ट्रेंथ ऑफ ऍसिड. ओके, मग आता हे लक्षात ठेवायचं की इफ वी ऍड स्मॉल अमाउंट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड और स्ट्रॉंग बेस इन बफर सोल्युशन देन पीएच बदलणार नाही. सो ज्याचा पीएच बदलत नाही त्याला म्हणायचं बफर सोल्युशन. मग हा कसा बनवतो आपण? तर बफर सोल्युशन आपल्याकडे किती टाईपचे अगोदर ते बघा. आपल्याला 2 टाईपच्या बफरवर काम करायचं. एक म्हणजे कोण? ऍसिडिक बफर आणि दुसरा म्हणजे कोण? बेसिक बफर. सो ऍसिडिक म्हणजे कोण? ज्याची पीएच लेवल 7 पेक्षा कमी असेल आणि बेसिक म्हणजे कोण? ज्याची पीएच लेवल 7 पेक्षा जास्त असेल. मग यांना म्हणायचं ऍसिडिक बफर आणि यांना म्हणायचं बेसिक बफर. सो या केसमध्ये यांना कसं बनवायचं हे अगोदर माहिती असलं पाहिजे आणि त्यांच्यामध्ये कोणतं मेकॅनिझम इन्व्हॉल्व असतं ते माहिती असलं पाहिजे. फॉर एक्झाम्पल, ऍसिडिक बफर वी प्रिपेअर बाय युझिंग वीक ऍसिड प्लस इट्स सॉल्ट विथ स्ट्रॉंग बेस. म्हणजे एक्झाम्पलसाठी मी वीक ऍसिड घेतला CH3COOH आणि याचा स्ट्रॉंग बेस बरोबरचा सॉल्ट घेतला CH3COONA मीन्स व्हॉट इज सोडियम ऍसिटेट. आता या दोघांना मी मिक्स केलं. या सोल्युशन मध्ये ऑलरेडी काय होतं जरा चेक करा. CH3COOH जो आहे दॅट वी डिसोसिएट इन aqueous सोल्युशन अँड इट फॉर्म्स CH3COO- plus H plus, and after a few minutes there is a equilibrium exists between dissociated and undissociated molecule. म्हणजे काय झालं? इक्विलिब्रियम आल्यानंतर रिएक्शनचे कॉन्सन्ट्रेशन सेट टू द व्हॉट युनिटी ते बदलणार नाहीये. पण आता याच सोल्युशन मध्ये मी कोण टाकलाय? तर हा सबस्टन्स टाकलाय जो की स्ट्रॉंग बेसचा सॉल्ट आहे याच्या बरोबरचा. सो CH3COONA which is strong dissociate completely as CH3COO- plus Na plus. आता हा त्याच सोल्युशन मध्ये डिसोसिएट झाल्यामुळे याचं कॉन्सन्ट्रेशन वाढलं आणि याचं कॉन्सन्ट्रेशन वाढलं म्हणून हा एक्स्ट्रा जे काही आलेत मॉलिक्युल्स ते H प्लस बरोबर कंबाईन करून पुन्हा उलटी रिएक्शन बनवून यांची क्वांटिटी वाढवतो. म्हणजेच काय झालं? या ऍसिडचा अल्फा झाला कमी. मीन्स व्हॉट? कॉमन आयन इफेक्ट. म्हणजे बफर बनवताना कॉमन आयन इफेक्ट यूज होतो. बरोबर आहे का? म्हणजे आता हे झालं माझं बफर कसं बनवायचं. आता एकाचं मेकॅनिझम दाखवतो, दुसऱ्याचं मेकॅनिझम ऑटोमॅटिकली समजेल कसं होतं यांच्या रिएक्शन मध्ये. मग आता मेकॅनिझम फर्स्ट वन बिफोर मेकॅनिझम मला इथे सोल्युशन मध्ये काय काय हे दाखवायचं आहे. सो सोल्युशन कंटेन्स CH3COOH म्हणजे जे डिसोसिएटेड नाहीयेत. CH3COOH जे डिसोसिएटेड नाहीयेत म्हणजे अनडिसोसिएटेड मॉलिक्युल आहेत. देन पलीकडच्या बाजूला H प्लस असतील, देन काही CH3COO- पण असतील, प्लस काही Na प्लस पण असतील. म्हणजे एवढे सर्व लोक सोल्युशन मध्ये आहेत आणि या सगळ्यांमधला पीएच जर का माझा डिपेंड कोणावर असेल तर तो आहे या H प्लस वर. बिकॉज पीएच डिपेंड्स ऑन व्हॉट दी H प्लस आहे. म्हणजे मला काहीही करून तो H प्लसचा नंबर जर का सेम ठेवायचा असेल किंवा ठेवला गेला तर आपला पीएच बदलणार नाहीये.
जस्ट फॉर एक्झाम्पल. आता समजा मी याच सोल्युशन मध्ये स्मॉल अमाऊंट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड ऍड केलं, ऍड HCl. ओके, स्मॉल अमाऊंट ऑफ HCl ऍड केला याच सोल्युशन मध्ये, तर HCl डिसोसिएट कम्प्लिटली टू फॉर्म H प्लस प्लस Cl मायनस. आता इथे H प्लस आहे त्यांच्यामध्ये पण H प्लस आहे, तर जर का मी यांना H प्लस त्यांच्यामध्ये ऍड केले तर H प्लस ची क्वांटिटी वाढेल. मीन्स व्हॉट, दी कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस वाढलं म्हणजे कोण बदलणार आहे, पीएच बदलणार आहे. मग हा पीएच जर का बदलून द्यायचा नसेल तर सोल्युशन स्वतःच काय करतो, जेवढे एक्स्ट्रा H प्लस टाकलेत ते एक्स्ट्रा H प्लस CH3COO मायनस बरोबर कंबाईन करतो, अँड that excess of H plus it consumed in formation of undissociated acetic acid molecule. मग मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जोपर्यंत H प्लस कोणाबरोबर तरी बांधलेला आहे तोपर्यंत ऍसिडिक बिहेवियर दाखवणार नाहीये, पण जर का तो फ्री झाला देन इट शोज व्हॉट ऍसिडिक बिहेवियर. मग इथे मी एक्स्ट्रा H प्लस जे होते ते बांधून टाकले इथे. मीन्स व्हॉट, जेवढे H प्लस पूर्वी होते तेवढेच शिल्लक राहिले, एक्स्ट्राचे कंझ्युम झाले. सो वी मेंटेन दी पीएच. काय केलं मेंटेन आपण, पीएच, म्हणजे आता पीएच बदलला नाही. सेम जर का मी उलट केलं, सपोज दॅट मी ऍड केला स्ट्रॉंग बेस लाईक व्हॉट NaOH, देन NaOH डिसोसिएट कम्प्लिटली टू फॉर्म Na प्लस प्लस OH मायनस. आता हा OH मायनस काय करेल, या सोल्युशन मधला H प्लस बरोबर कॉम्बिनेशन करेल. सो H प्लस कंबाईन विथ OH मायनस अँड फॉर्म्स H2O. म्हणजे काय झालं, या OH ला न्यूट्रलाइज करण्यामध्ये माझे इकडचे काही H प्लस काय झाले, खर्च झाले. मीन्स व्हॉट, कमी झाले. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस डिक्रीजेस. मीन्स कोण अफेक्ट झालं, पीएच. मग आता जर का मला त्या H प्लसचा काउंट मेंटेन ठेवायचा असेल तर सोल्युशनला काहीतरी करावं लागेल. सो जेवढे H प्लस याला न्यूट्रलाइज करण्यामध्ये लागले, द सेम क्वांटिटी ऑफ H प्लस प्रोड्यूस बाय अनडिसोसिएटेड ऍसिडिक ऍसिड ऑन डिसोसिएशन. मीन्स ऑन डिसोसिएटिंग मीन्स तेवढे पुन्हा डिसोसिएट झाले मॉलिक्युल आणि काय बनवलं त्यांनी, H प्लस आयनचा नंबर, म्हणजे पुन्हा H प्लस आयनला मेंटेन केला अँड दे मेंटेन दी पीएच. म्हणजे जर का एक्स्ट्रा H प्लस आले किंवा एक्स्ट्रा OH मायनस आले तरी सुद्धा माझ्या सोल्युशन मधल्या H प्लसला काही फरक पडत नाहीये. सो इट मेंटेन द पीएच. म्हणजेच काय झालं, तो झाला बफर सोल्युशन. सो इट्स कॉल्ड ॲज मेकॅनिझम ऑफ बफर. मग या ऍसिडिकचं मी दाखवलं, असंच बेसिकचंही आहे. या सर्व लोकांचा तुम्ही नीट स्टडी केला पाहिजे, जेणेकरून यांच्या MCQ वर फारसा फारसा त्रास होणार नाहीये. थिअरी मी ऑलरेडी सांगितलेली आहे, फॉर्म्युलेशन मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. याच्या MCQ ला आपण नेक्स्ट लेक्चरला पाहणार आहोत. सो आज आपण इथे थांबूयात आणि पुढचं काम नेक्स्ट लेक्चरला करूयात. ओके, सो टिल देन गुड बाय.